हाय हाय. आज आमची चालले फिरायला. कुठे चालले? आसनगावला चालले अनु. बोल ना. हे आमची अनु आहे. हा अनु 2-3 टिकले लावले आहेत बघा. 1 2 3. हा हा. अनु ट्रेन मध्ये जाणार आहे. अनु कुठे जाणार आहे? मग हा आसनगावला जाणार आहे. कुठे चालले? बाय बाय. ही बघा अनु. आणि झाली आसनगावला. बाय बाय. खाते तर ना. आम्ही सर्वजण चालले आसनगावला. बघू शकता या मोनिका वहिनी चालत बाजारात. हे आमचे अनु आहे. अनु चालले आसनगावला. बाय बाय. तर चला भेटतो मला स्टेशनला गेल्यावर. ट्रेन आहे का? बघ अनु कशी उतरते. असती असती. एकदा तुम्ही बाहेर. अरे बापरे. हा बस आली आली आली. अरे वा वा. अरे कुठे चालले? अरे खडवली स्टेशन आहे बघू शकता इकडे. आणि आम्ही आता चालू आहे आसनगावला. आणि एक आपले अनु. पडेल पडेल इकडं वांट्री. बसायला लागेल. बस इथे बस. इकडे काम चालू आहे बघू शकता. आणि ट्रेन आज आलेली नाही आपले. आज आम्ही आणवीला चालू आहे आसनगावला. तर चला भेटतो मला आसनगावला गेल्यानंतर. यानो आणि चॉकलेट खाते. मला पण दे ना चॉकलेट. बोलते भारी. पल लवकर पल पल पल. ये धावते. ये तर ही गाडी चालली आहे CSच्या साईडला. या साईडला चाललेली आहे. आणि आज शुक्रवार आहे. मेगा ब्लॉग काम पण देखील चालू आहे. थोड्या बघू शकता. आपले अनु आहे. हा आपला खडवली स्टेशन. गेले. थांबरेला पकड.
पकड. अरे ट्रेन येईल बघ. आली का रे? हां लोकल येईल लोकल येईल. ट्रेन आलेली इकडे मी आपल्या आणूकडे पूर्ण फॅमिली आमची चाललेलं आहे आसनगावला. ट्रेन आली. गंदू बाय बाय. ट्रेन चला बसूया ट्रेन मध्ये. ते धरून ठेवा खाली. बघू शकता तुम्ही अनु खाऊ आलाय खाऊ. आलेले आसनगावला. तर चला आणि ट्रेन थांबलेलं आहे. यांच्या अनु आसनगाव स्टेशनवरनं आणि या साईडला आपली ट्रेन लागलेलं आहे. या ट्रेनने आपण आलो आहे. ही पुन्हा रिटर्न जाणार आहे या साईडला. दोन्ही एकदा पाय टाकते ती उडीच मारते ती. चला असती असती कुत्ता कुठे? ही बघा अनु साईडला मग हाय हाय. आपल्याकडे आपल्या विठ्ठल दादा मुलगा आहे. हाय तर नाव सांग ना तुझा. हाय. तो आता स्कूलमध्ये चाललेला आहे. कितवीला आहे? कितवीला आहेस तू? तिसरीला आहे तो. बघू शकता. आणि याच्या रील्स खूपच छान आहेत ना. दुसऱ्या कुठल्या रील्स बनवू शकतो? भरपूर आहेत का? बाय बाय. पुन्हा भेटू. आमचा बाबू आमचा बाबू आहे. अनु दीदी टिंग डिंग डिंग टिंग डिंग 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 टिंग डिंग टिंग डिंग डिंग. चला नंतर भेटूया तुम्हाला घरी गेल्यानंतर. चालू आहे आम्ही स्टेशनला. बाय. आणि आणून भेटला केला बाबांचा केला. आई बर. आणि कोणाचा केला आणला? बाबांचा. हो बाय. भेटतो आम्ही घरी गेलो. Platform number 1, fast train is passing. Do not cross the railway line.
आहे मागे आणि आपल्या आता अनु बघतो इकडे. इकडे अनु आहे आपल्या. ये अनु. हो इकडं चल घरी. किंवा ट्रेन आली बघ. कासून गाव चालली. चल लवकर. ये लवकर अनु. ये लवकर ये. aman iकडनं. अनु कुठं आली. अनु भूमी ते हा ठीक आहे. आई बा आईकडे बघ. चल कुठे गेलती तू. अरे साखर पण खाल्ली. बघू साखर. साखर बघ कशी खाल्ली. तोडायला लागली. पण आता घरी जायचे काय. चल चल हां चल ये. वा बा मग कट्टनची कमली. चल घरी. हां सामान घेतलेलं आहे. चला भेटतो मला घरी गेल्यानंतर. बाय. चला मित्रांनो.